खूप लोकांना मखाना असाच खायला आवडतो, तर काही लोकांना अजिबातच आवडत नाही. तर ज्यांना मखाना आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने बनवून बघा, त्यांना पण खूप आवडेल. तर सगळ्यात आधी मखाना बटर किंवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं रोस्ट करून घ्यायचा. त्यानंतर पॅनमध्ये तूप घेऊन त्यात लाल मिरची पावडर, जिरे पावडर आणि चाट मसाला टाकून मिक्स करून घ्यायचं आणि सोबतच मखाना टाकायचा आणि काळं मीठ ॲड करून छान असा मिक्स करून घ्यायचा आणि एकदम सिंपल टेस्टी चटपटीत मखाना रेडी आहे. एन्जॉय.